सरस्वतीला कमळे, गणपतीला दुर्वा, शंकराच्या पिंडीवर भेल शोभे हिरवा. गणपती पुत्र पार्वतीचा जातो गंगे पाण्याला, असे गजर गायत शेनवारा राज्यात 1.5 दिवसाच्या गणपतीचे विसर्जन झाले. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या म्हणत लोकांनी 1.5 दिवसांच्या मंगलमूर्तीक निरोप दिलो. RDX स्क्वा ब्युरो रिपोर्ट. गणपती बाप्पा वार्ता विघ्नांची सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयांची सर्वांगी सुंदर अतिशेंदुराची कंठी धरते मान मुक्ता फळांची जय देव जय मंगल मूर्ती व श्रीराज मूर्ती दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता जाती पार्वती पिता महादेवा बडा मंगल मूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.